आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। उत्कृष्ट खासदार हे महाराष्ट्रामध्ये झाले, त्याच्यापैकी तुम्ही एक होता आणि मध्यंतरी 10 वर्षाचा गॅप पडला, परंतु आपल्याला योग्य वेळी आता संधी मिळाली आहे। आयुष्यामध्ये खूप पुढे जायचं आहे। दत्ताजीने उल्लेख केला, कोकणचं प्रतिनिधित्व मंत्री म्हणून तुम्हाला करायचं आहे आणि पुढच्या काळामध्ये या भूमीची सेवा करत असताना नारायण राणे साहेबांनी जो एक वारसा तुम्हाला दिलेला की कोकणासाठी अतिशय काम केलेले जे नेते आहेत, ज्यांनी मुख्यमंत्री पदाच्या काळात सुद्धा आपल्या जिल्ह्याला ते कधीही विसरले नाही। जे मुख्यमंत्री असतात ते कुठल्याही जिल्ह्याचे पालकमंत्री नसतात। त्याचा एकमेव अपवाद महाराष्ट्रामध्ये आहे आणि ते नारायण राणे साहेब आहेत। ते मुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आपल्याकडे कायम ठेवलेलं होतं आणि म्हणून मला आपल्याला मनापासून मी शुभेच्छा देतो की राणेसाहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून खूप मोठे आपण व्हा, खूप यश मिळवा आणि जनतेसाठी खूप चांगलं काम करा।